नमस्ते. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीचे सगळे वीक्षकांसही माझे नमस्कार आणि या प्रतिबिंब कार्यक्रमासिल्ले सगळ्यांकही माझे आदरपूर्वक स्वागत. तुमका सगळ्यांकही गोतसा आम्ही कुडालदेशकर आद्यगौड ब्राह्मण समाजाचे आमचे कोंकणीचे आमच्या समाजाचे कोण पुरा साधक असत त्यांच्या पुरांचे परिचय आम्ही तुमका करीत असा. त्यांचे परिश्रम, त्यांचे साधने, त्यांचे ನಡೆದು ಬಂದ ಹಾದಿ मन सांगवात किती परिश्रम आयलिसत, किती बंग आयलिसत, त्यांच्या पूर बगे एक मुक्त होऊन संवाद आम्ही तुमच्या एದುರು करीत असो. गायन होऊंदे, नृत्य होऊंदे, उद्यम होऊंदे, योग होऊंदे, सगळ्यांचे साधने आम्ही तुमच्या एದುರು दवरलंसा. आज तसंत आज आमच्या वांगडा एक आमच्या समाजाचे एक हिरिय व्यक्ती, एक ಹೊಡ್ಲೆ मनीस म्हणून सांगेत ते आमच्या वांगडा असत. त्यांचे साधनेच्या ಬಗ್ಗೆ सांगून शैक्षणिक क्षेत्रांत, धार्मिक क्षेत्रांत, साहित्य क्षेत्रांत आणि सामाजिक क्षेत्रांत सगळे क्षेत्रांत तिने साधने केले सा. हेवे आज आमच्या वांगडा असत आमच्याच समाजाचे एक वडील मनीस श्री संजीव पाटील. मामा संजीव पाटील मामा, तुमका मी या कार्यक्रमास आदरपूर्वक स्वागत करीत असे. नमस्कार. यांच्या ಬಗ್ಗೆ मी एक सಣ್ಣ परिचय तुमच्या ಎದುರು दवर्या म्हणून मी इष्ट करीत असा. संजीव पाटील मामा हे श्री उपेंद्र पाटील आणि श्रीमती सरस्वती पाटील यांचे पोत. यांचे वराडदल्ले श्रीमती शांता पाटील हेंक 3 जन धाकटी असत. इनी धारवाड यूनिवर्सिटी, बेंगलूर कर्नाटक यूनिवर्सिटी धारवाड अंत BA पास करून मणिपालक येऊन मणिपालांत टेक्निशियन कोर्स करून आमच्या KMCंत फर्स्ट टेक्निशियन होऊन पॅथॉलॉजी डिपार्टमेंटात जॉईन झाले. त्याच्यापर्यंत पॅथॉलॉजी डिपार्टमेंटात तिने काम करीत सगळे क्षेत्रांत तिने त्यांचे साधने करून सुरू केले सा. शैक्षणिक क्षेत्रांत त्यांचे साधने म्हटल्यार आमच्या मनपालांत सगळ्यांक एक गोतसा नचिकेत शिशु मंदिर अथवा नचिकेत विद्यालय म्हणून आम्ही सांगतो. दखले धाकट्यांक पुरा एक हिंदू सनातन धर्माच्या वैर एक UKG LKG होंदे त्या पूरक शिक्षण आमच्या स्टाईलर, आमच्या हिंदू संस्कृतीच्या स्टाईलर शिक्षण देत असत. तसेंत सेवा गंगोत्री म्हणून सांगून एक ट्रस्ट तिने 1993 स्टार्ट केले. ते साहित्य क्षेत्रात सांगून कदालर तिने मस्त बुका बरयले असत. आमचे एस्पेशली आमच्या कुडाल देशस्थ आद्यगौड ब्राह्मण समाजाचे जनांगीय परिचय होंदे, श्रीमठ संस्थान दाबोली ह्याचे नृत्य प्रार्थने होंदे, दाबोली मठाचे संक्षिप्त इतिहास होंदे. तसेंत आमचे कुडाल देशस्थ आद्यगौड ब्राह्मण समाजाचे एक कम्युनिटी गाईड हॅव इनी बरयले सा. तसेंत आमच्या समाजाच्या ಕೆಲವು ಸ್ಮರಣ ಸಂಚಿಕೆಗಳು ಶಿವಪ್ರೇರಣಾ, ದತ್ತಗುರು ಪ್ರೇರಣಾ, तसेंत नव चैतन्य म्हणूचे स्मरण संचिके देखील इनी बरेलेंसा. प्रकटन पूर्व ಅಂತ ಸ್ವಿಚಿ आमच्या ದೇವಸ್ಥಾನच्या ಬಗ್ಗೆ आमच्या कुडाल देशस्थ आद्यगौड ब्राह्मण समाजाचे विविध देवस्थानಗಳ ಬಗ್ಗೆ त्याचे विवर आणि कुडाल टू कोंकणी कन्नड इंग्लिश म्हणूचे एक निघंटु पुस्तक म्हणतात डिक्शनरी म्हणून सांगवत हे बुक इनी बरेलेंसा आणि प्रकटन होवे रेडी होऊन जाऊन असा. तसेंत इनी अनेक लेखन बरेलेंसा. उदयवाणी पेपर अंत, ಹೊಸ ದಿಗಂತ पेपर अंत यांचे लेखनಗಳು, यांचे सಣ್ಣ ಕಥೆಗಳು ಪೂರ ಪಬ್ಲಿಷ್ ವೈತ್ असत. तसेंत कोंकणी भाषेच्या ಬಗ್ಗೆ कवन, कोंकणी भाषेच्या ಬಗ್ಗೆ लेखन, एक कोंकणी भाषेचे परिचय इनी सगळे पेपर अंत करलेंसा. तसंच आमच्या दाबोली मठांत एक श्री पूर्णानंद वैभव म्हणून सांगून एक त्रैमासिक मॅगझिन असा. तेंते 150 पुटಗಳ लेखन आमचे श्री संजीव पाटील मामन बरेलांचा म्हणून सांगे आमका मस्त हेम्मे जाता. तसंच सामाजिक क्षेत्रांत यांचे साधने कसला म्हटल्यार काही एक मणिपालांत एक सेतुवे निर्माण होवे, विधवा वेतन येवे, एक स्कॉलरशिप हे सगळं म्हणल्यार त्यांचं सगळ्यांक एक अर्जी बरोवचे, एक पुढे धावचे, एक त्याच्या ಬಗ್ಗೆ ಹೋರಾಟ करवेचे आमचे श्री संजीव पाटील मामांनी. तसेंत धार्मिक क्षेत्रांत यांचे साधने कसले म्हटल्यार इनी कितके 19 वर्ष शिवपाडी आमचे मणिपालचे शिवपाडी देवळाचे ट्रस्टीचे अध्यक्ष होऊन होते. त्यांच्या टायमार एक 2 पाटी ब्रह्मकलशोत्सव, तसेंत आमचे सभांगण त्या पुरा यांच्या टायमारत जल्लल. आणि एक मस्त प्रशस्ती गावल्यांचा त्यांत मस्त हेम्मेचे प्रशस्ती म्हटल्यार कर्नाटक राज्योत्सव प्रशस्ती उडुपी जिल्ह्यांत हेंका 2021 मेळलेले. तसेंत आणखो त्यांच्या मस्त प्रशस्तीच्या ಬಗ್ಗೆ असा आम्ही त्यांच्या तोंडासूनच त्यांच्या प्रशस्ती कसले, त्यांचे साधने कसले, त्यांनी किती परिश्रम आयले असत म्हणून सांगून आम्ही ऐकूया. आता मामा तुमका मी अनेकदा या कार्यक्रमाचं स्वागत करीत असे. मी एक 2 प्रश्न विचारते मामा. आमच्या जनांक तुमच्या ಬಗ್ಗೆ एक समा कलोंका, तुमचे परिश्रम कसले, तुमचे ध्येय कसले म्हणून जनांक कलोंका म्हणून सांगून मी एक 2 प्रश्न तुमका विचारते मामा.
आता तुम्ही KMC सिनियर टेक्निशियन म्हणून काम केलेलं आहे म्हटलं, जाल्यार तुम्ही सगळे क्षेत्रांत करीत असो, साहित्य होऊन दे, लेखन होऊन दे, धार्मिक क्षेत्र होऊन दे, शिक्षण क्षेत्र होऊन दे, सगळ्यांतही तुम्ही काम करीत असो. तुम्ही टेक्निशियन म्हणून काम करताना तुमका ह्या क्षेत्रास पुरा येऊक कसं झालं, तुमच्या त्या टेक्निशियन म्हणून काम केल्याचे अनुभव कसं असा? टेक्निशियन जाऊन साधारण एक 35 वर्ष काम मी केलेच आहे. तर त्या संदर्भात काय झालं म्हटलं, एक 1975 अंत आमचं एक युनियन म्हणून होता. त्या युनियन नंतर आम्ही पर लीडर्स म्हणून घेऊन 29 जणांक त्यांनी कामासून काढला. त्याच संदर्भात तुर्त परिस्थिती ಕೂಡ ಇಲ್ಲಿ. त्या तुर्त परिस्थिती टाईम जातोच मग 1980 वापस ते मॅनेजमेंट येऊन मग संधान पुरा जाऊन घेऊन मग आमक वापस कामांक शिरसन घेतलं त्याने. सो त्याच्यानंतर माझं एक ह्या बदलावणं झाला. कसं म्हटलं, एक फोटी एक 5 वर्ष काम देताना मस्त पुरा प्रॉब्लेम झाला. ह्या पुरा मस्त नष्ट अनुभव सुंक झाला. तर त्याच्यानंतर 1980 नंतर माझा ह्यांचं सामाजिक क्षेत्रांत मी पादार्पण केलं. एक कसं म्हणलं, विश्व हिंदू परिषद आधी काय जायचं म्हणलं आत्तांच्या वेळ नाही, त्या काळात राष्ट्रवताना परिषद असंपुरो अथवा BJP असंपुरो अथवा हिंदू सेवा प्रतिष्ठान असंपुरो प्रत्येका असं एक ट्रेनिंग म्हणून होता. आत्ता काय म्हणलं राजकीयांचं ते ट्रेनिंग म्हणून त्याला आमचं त्या टायमार ट्रेनिंग होता. दावणಗೆರೆಂತ 3 वर्ष अभ्यास वर्ग म्हणून होता. दुसरीकडे होता BJPचा. आणि हिंदू सेवा प्रतिष्ठानचं ट्रेनिंग होता 3 दिवस बेंगळूरंत. मग राष्ट्रवताना बळगाचा होता बेंगळूरंत 3 दिवस. असं पुरं ट्रेनिंग पुरं जाऊन ह्या पुरं तर म्हाका त्याच्या वट्टच एक ह्या कुठं होता कसला आयुर्वेद वैर कुठं म्हाका एक ह्या होता कसं म्हणलं प्रीत होते, आसक्ती होती. त्या आसक्तीनिमित्त मी मग मल्लाडीहಳ್ಳಿಂತ एक 15 दिवस राघवेंद्र स्वामींच्या आश्रमात 15 दिवस होते. म्हणते पुरा तृतीय ग्रहवैद्य शिबिरांत मी पार्टिसिपेट करून घेऊन सर्टिफिकेट घेतलेलं आहे. त्याच्यानंतर काय झालं म्हणलं, विश्व हिंदू परिषद आम्ही काय केलं, परावर्तन म्हणलं दुसऱ्या समाजक गेले पुरा परावर्तन म्हणलं आमचे समाजक आर्य समाजासून होम इत्यादी पर करून त्यांना वापस आमच्या समाजाक हाडून घेऊन हरडा पुरा केली असत आणि सर्टिफिकेट पुरा देई होतो आम्ही. ह्या मस्त काम ह्या झालं असा. मग विश्व हिंदू परिषदेनंतर काय झालं म्हणलं, आम्ही ह्या केलो कसला शिलापूजना, रामशिलापूजना, रथयात्रे, ज्योती रथयात्रे आणि ह्या पूर आम्ही अत्यंत मुंचून होता. आमचं घर म्हणून सांगलं बरी ह्या मात्र नाही, BJP, विश्व हिंदू परिषद, राष्ट्रवतान बळगा आणि प्रत्येक ह्या का आमचं एक सेंटर जाऊन होता. प्रत्येक आम्ही ह्या पर ह्या करत होतो. मग ह्या पूर्व मग मी अयोध्यागमन कुठं केलं 1992 करसेवक जाऊन कुठं थंय गेले. मग आमका मधी रव्याला वापस येऊक झाला ह्या पुरं झाला. त्या संदर्भात मी होते. आणि विश्व हिंदू परिषदेंत एक फोडं पुरा हे पुरं होते कोण म्हणतात आमचे फोडं हिरिया व्यक्ती पुरा आमचं घर येत ह्या पुरं करत थंय म्हणलं शैक्षणिक क्षेत्रांत काय झालं म्हणलं, अजित कुमार म्हणून बेंगळूर तो त्याने एक हिंदू सेवा प्रतिष्ठान म्हणून एक ह्या प्रारंभ केला. थंय SSLC पास जाल्ले चेडवांक तांकां काय म्हणून तांकां एक 40 दिवसाचं ट्रेनिंग दिवन खंय कर्नाटकाच्या खंय पुरा हिंदू घालतात का थंय त्यांनी स्कूल ओपन करका, संस्कार केंद्र ओपन करका ह्या पुरा केलं पुरा होता. थंय जालें मागीर त्या आमकां एक प्रेरणा जालां. त्यांनी तसं हे केल्या निमित्त आम्ही एक स्कूल करका, आम्ही एक ह्या करका म्हणून एक अभिप्राय झाला. जाल्यार ताका काय झालं म्हणल्यार आमचोच एक बिल्डिंग होता खाली होता. आणि त्या बिल्डिंगांत आम्ही हिंदू सेवा प्रतिष्ठानचे पूर्णावधी कार्यकर्ते एकल्याका आपण हाडून दुसरं शिरशी सागरा दुसऱ्याकडसून पण येतं तांकां पुरो आशय देऊन ह्या करून एक 7 वर्ष म्हणल्यार काही एक ह्या जाताना कसं भाडा गिडा कसं घेऊन येतना आम्ही ह्या केलं. त्याच्यानंतर आम्ही एक ह्या कसं काही एक परचेस केलं एक जागो मी आणि अनेक 2 जण शेअर्स परचेस करून आम्ही ट्रस्टा सेवा गंगोत्री ट्रस्टाक डोनेट करून दिलो.
ते डोनेट करून देऊन जातोच मग थोडे समय आमकां बिल्डिंग आनी पुरो करूंक प्रॉब्लेम जाला मागीर तेच्या नंतर भोर राजकीय व्यक्ती रामाजी V.S. आचार्य शोभा करंदलाजे आणि शंकरमूर्ती अनेक जणांनी असं करणं एक सहाय्य करून घेऊन होड आता एक बिल्डिंग जाऊन चंदरीत जातं विशेषतः काय म्हणून सांगल्यार शैक्षणिक हेतू आमचा भारतीय संस्कृती त्या संस्कृती शिकोवनचो एक हिंदूचं काही एक पद्धती आसा ती पुरा आमी थंय ह्या पुरो करीत असो एक काय म्हणून सांगल्यार श्रीकृष्ण जन्माष्टमी कार्यक्रम सामूहिक सत्यनारायण पूजे आणि सामूहिक अक्षराभ्यास ह्या पुरो सामूहिक हुಟ್ಟುಹಬ್ಬ आचರಣೆ खंयचे ರೀತಿ करता म्हणून ते प्रात्यक्षिक ह्या पुरो करीत असो आम्ही ऐकलं सा मामा नचिकेता शिशु मंदिरा विद्या मंदिरास गेल्ली धाकटी पुरा मस्त छान करून मंत्र पुरा सांगूचे आम्ही ऐकलं सा ते दकली धाकटी बट येऊन जेवताना मंत्र नाव नेत्तु कुडले मंत्र देवाची पूजा करूनच्या पुरा त्या एक अभ्यास त्या मंदिरांसून शिकवून येयल्ल्या धाकट्यांक सगळ्यांक येते आता तुम्ही सामाजिक क्षेत्रा म्हटलो कसलंय मणिपालांत एक सेतुवे बांधवे तर तुम्ही पुढे दायत होतो एक विधवा वेतन येसवे एक वेतन कसलं तरी बाकी असल्यार त्यांच्या बग्गे पुरा तुम्ही एक होराटा करीत असो एक त्याचे काम करीत असो त्याच्या बग्गे एक चूर सांगेत का मामा कसलंय एक सेतुवेच्या बग्गे मी ऐकलं तुम्ही सेतुवेस तुम्ही मस्त पुढे गेलसो म्हणून सांगू नो 1983 ಅಂತ तो 18 जणांचं गुंबाच एक हे जाऊन होतो मुखंड जाऊन होतो त्या संदर्भात रामकृष्ण हेगडे त्याचा सरकार त्या टाइमार असं का ना आमकां म्हटल्यार मणिपाल कोकर्णागे नेर संपर्क म्हणून घेऊन म्हटल्यार लागीं जाता नंतर काय जाता एक एक एकटी कोकर्ण जावंक सुत्त ह्या करून कितको काय एक ह्या सुत्त नेमकं जाता सो त्या दृष्टीर असं का लागींच एक नेर संपर्क जावंक म्हणून त्या उद्देशार असं का ಹೊಸದಿಗಂತ आणि उदयवाणी हे पुरा लेखन जाऊन लेखन जाऊन पुरा ह्या पुरक आणि रामकृष्ण हेगडे आणि चंद्रशेखर म्हणून होतो तो PWD मिनिस्टर तांकां पुरा ह्या पुरक 300 जणांक त्या कोकर्ण सुತ್ತमुತ್ತ असलेल्या 300 जणांचं सिग्नेचर घेऊन ह्या पुरा करून यश म्हणून झाला म्हटल्यार करूया नेक्स्ट बजेट अंत ह्या प्रस्ताव करते म्हणून V.S. आचार्यान सांगला सांगून जातोच काय 85 नंतर सरकार गेला सरकार जातोच आता फेल्यूर झाला जाल्यार 2008 पुन्हा मी त्यांचं सेम ह्या पर करून घेऊन मी V.S. आचार्य आणि आमचं रघुपती भट्ट ह्यांका परत दिले निमित्त त्या सेतू उतरला चिक्के मी खंय प्रपोज केले त्याच्यासून चिक्के अंतरार सेतू निर्माण झाली असा मागीर काय म्हणून सांगलं ह्या राजकीय हेतू मी असताना काय केलं अनेक जणांक कसं ना एक 20 जण विधवा वेतन म्हणल्यार तांकां धाकटी नावती अथवा आनीक भारी एक पुअर क्लासाचे पुरा तांकां मागीर ह्या एक 4-5 जणांक एक पंपांचो जागो असं पुरा आमी घेवन आमी कसलेय एका तज्ञांच्या गाल्यार काय म्हणत आमी सेवा म्हणून घेवन होतो आमी काय त्यांच्या लक्षण काय अपेक्षा केलो ना होतो त्या रीती आणि त्या संदर्भात काय म्हणून सांगलं एक राजकीय म्हणून सांगल्यार आतांच्या वरी ह्या न्ही तेन्ना 5 रुपये 10 रुपये आमी ह्या तुर्त परिस्थिती जातूच 5 रुपये 10 रुपये पुरे कलेक्शन करून घेवन आमी ह्या खर्च करून खंयच्या आमच्या कार्यक्रमांक अथवा चुनावण्यांक खर्च करून उरलेले दुड्ड आमी ऑफिसाक देवचा क्रम होता त्या संदर्भात तसं होता म्हटल्यार एक समाजासाठी तुम्ही एक निस्वार्थ सेवे करीत होतो ते तुमचे इन्कम बघून तुमचेच पैसे तुम्ही जागा घेऊन स्कूल बांधून कसल्या एक अपेक्षा नसताना सामाजिक ಒಂದೇ शैक्षणिक ಒಂದೇ क्षेत्रांत तुम्ही एक तुमचे ಕೊಡುಗೆ म्हणून सांगवात तसंच स्थळीय विश्व हिंदू परिषदांत तुमचे पात्र कसले होते मामा स्थळीय विश्व हिंदू परिषदांत आम्ही काय करीत होतो म्हटल्यार आमच्या राम जन्मभूमी आंदोलन 1985 अंतू हेंदला मगर धर्मसंसद बेंगलोर हांगा उडपांत जालें तेन्ना धर्मसंसद साधारण 800 स्वामी दुसरे कडसून बरयल्ले आनी 1983 थंय उज्जैन संमेलन जालें त्या संमेलनांत ताणें भाग घेतले आनी आमकां एक विश्व हिंदू परिषदांत 3 दिसाचो ट्रेनिंग ऑलरेडी जाल्ला बेंगलोरांत सो तसं त्या धर्मसंसदांत कुडा आमी कार्यकर्ता जावन मस्त काम केलो सो ಎರಡನೇ काय म्हणून सांगल्यार ते ह्या आमी आंदोलन चड जाल्ले वेळा कसं म्हणल्यार शिलापूजन
ರಾಮಶಿಲಾ ಪೂಜನ ಪ್ರತಿ घराघरांना ರಾತಿ ಪುರ ಶಿಲಾ भरून घेऊन त्यांच्यावर 1 काल रुपये ह्या पुर घेऊन ओव्हराದಂತ कोणकोणच्या घरा आम्ही गेलो होतो तापर मग 1 काल रुपये म्हटलं शिले त्यांचा पुदा करून घेऊन ह्या पुर 1 काल रुपये प्रत्येक घरसन कलेक्ट कधी होतो मग त्याच्यानंतर आम्ही रामज्योती इली दीप रथयात्रेला यांचं पुरा मुंचून यांचं होतं मी म्हटलं आमचं मी आधी सांगितल्यावर आहे आमचं घर म्हणून सांगलं एक ह्याच्या सेंटरवरती होता सो तसं जाऊन मग हे आणलं कसं 1992 तुम्ही अयोध्येका म्हणून गेले घरसेवक म्हणून घरथई वसून जानसून वापस धाडला परत गोमट तर पडले सो त्या रीती असं करणं विश्व हिंदू परिषद त्याच्यानंतर मी काय विश्व हिंदू परिषद साधारण एक 10-15 वर्ष विश्व हिंदू परिषद काम केलं असं मी आणि राजकीय झालं तसंच 92 नंतर मी राजकीय सोडून घेऊन शैक्षणिक अथवा आमचं समाजाच्या ಬಗ್ಗೆ मी योजना करून सुरू केलंय तुमका हेका पुरा टाइम कसे मेळ्ळी होतं मामा तुम्ही ऑफिसात जाऊन का टेक्निशियन म्हणून काम करका त्याच्या इडन ते शैक्षणिक सामाजिक पुरा तुमका टाइम रजे घालून दावेचे का ना त्या ಕೆಲವು फवटे मी रजा घाले होते आणि काय म्हणून सांगलं मका आधी लगेच एक कादंबरी होडं ह्यांचं पुरा वाचूनचा एक अभ्यास होता मग त्याच्यानंतर मी काय म्हटलं कादंबरी पुरा सोडून अध्यात्मकला येणं गेले मी अध्यात्मक जाऊन मस्त आता थिओसॉफिकल सोसायटी ह्यांचं पुरा अध्यात्मक जाऊन मी माझं डेव्हलपमेंट करून सुरू केलं मी त्यातनं मग मी विश्व हिंदू परिषद असताना मी काय लेखलं म्हटलं आमचं एक हे आणलं कसं आम्ही आमच्या समाज कुडाळ देशकरांच्या ಬಗ್ಗೆ मी काहीतरी बरेलं झालं अथवा आणि केलं मी बरी लहान ते का म्हणून मग एक कल्पनेला म्हटलं विश्व हिंदू परिषद म्हणलं विशाल झालं असं आम्ही एक लहान एक संस्था सध्या झालं रे ओ आमचे जनांक अनेक जणांक आमचं जातीचं जाऊन दे अनेक नामांक पुढं करेक्ट सांगून होत नव्हती त्या टाईमवर आमची भाषा कसली म्हणून होत ना ह्या पुरा असेल मी तर ओ मी हिंदू काम कर का म्हणून म्हाका उद्देश झाला आणि म्हाका मुख्य जाऊन काय म्हणून सांगलं आमचा कुलदेवच्या ಬಗ್ಗೆ ಕೂಡ आमका करेक्ट ह्या नव्हता 1983 एक पाटील पाटकर म्हणून मुंबईचं एकलं येऊन त्याने पुरा ह्या पर करून जातो त्याच्यानंतर म्हाका आसक्ती उठवाले 1987 नंतर मग गुंफा अजगावकर म्हणून भारी मोठी हिस्टोरियन तो आणि कवी साहिती पुरा त्याका मस्त ह्या परे मिळालं होतं तो त्याचा कॉन्टॅक्ट झाला कॉन्टॅक्ट म्हटलं मी त्याका 1 घंटा मात्र बघलं 92 नंतर झालं रे आमचं कॉन्टॅक्ट निमित्त तो मी त्याका मी गुरु म्हणून मान्यता करले कसं म्हटलं त्याने एक कंप्लीट माझ्यावर त्याका विश्वासानिमित्त कंप्लीट त्याने पुरा पुस्तका तांका फीड करून घेऊन मग एक तयार केला मी ऍक्च्युअली झिरो कसं करणं एक हे का फात्रा कसा एक ह्या दिला आकार दिला त्या रीती त्या गुंफा आचगाव करणं मग एक आकार दिला तर 91 तो एक्सपायर झाला तो त्याच्यानंतर हँकर तुम्ही आता साहित्य क्षेत्रात मस्त बुका बरेले सो मामा आमचे कुडाळ देशस्थ आद्यगौड ब्राह्मण त्याचे जनांगीय परिचय होऊन दे जाती परिचय होऊन दे मीगे आमचे मंदिरಗಳು आमचे दाबोली मठाचे मेन होऊन तुम्ही मस्त मठ म्हटलं कसले आमचे गोत्र कसले आमचे कुलदेव कोण आमका ते सम गोत नसेल तर तुम्ही पुरे एक बुकांत बरेलो सो तसंच तुम्ही कोंकणी कुडाळ कोंकणी भाषा इंग्लिश कन्नड म्हणून सांगून एक निघंटू पुरा केलं सो तुम्ही त्याच्या ಬಗ್ಗೆ 1-2 उत्तर सांगा मामा तुम्ही ते बुका तुमका इन्फॉर्मेशन पर तुम्ही कसे कलेक्ट करीत होतो तुम्ही किती बंगायला सो एक बुक बरोबर झालं म्हटलं 1997 अंत मग ते गुंफा अजगावकर 91 अंत चाललाय त्याच्यानंतर काय म्हणलं मी ते काय सांगतात म्हणून विषय असताना मी वेट करी होते झालं ते नतला निमित्त त्याने काय म्हाका फीड केलं असा त्या हे आधार वरसून मी ह्या केलंय काही पुस्तक 1997 अंत आमचे हे मठाचे प्रद्युम्नानंद स्वामी हंगेल कशकोडींत त्या कशकोडींत थई वगैरे त्या उद्घाटन झाला त्याच्यानंतर म्हाका 99 अंत त्या पुस्तक बरेले निमित्तच म्हाका मुंबईत त्यांनी सन्मान केला त्याच्यानंतर काय म्हणत झालं एक ह्या ह्या करताना म्हाका मस्त एक इन्फॉर्मेशन मिळत होतं आणि होडवड पुरा मनीस मुंबईचे पुरा बॉम्बे म्हणून असला मुंबई म्हणून कल्लं ML सामंत बॉम्बे म्हणून होता मुंबई म्हणून कल्लं ML सामंत ते पण माझे परिचय केलं डॉक्टर रवींद्र रामदास
आणि अनेक SB पाटील असं पुरो अनेक आणि JB महाजन असे एवढं व्यक्ती पुरा माझे कॉन्टॅक्ट केले आणि मी त्यांचं कॉन्टॅक्ट घेऊन ह्या पुरा ह्या करून साध्य झाला म्हटलं आमच्या समाजाच्या बाकी मी डीप स्टडी करून साध्य झाला. सो त्याच्यानंतर हे आमचं हे असं कोण म्हटलं आमचं कुलदेवाच्या बाकी अनेक जणांकडून काही पुरजाई होते म्हटलं एक काय म्हटलं एक 200-300 वर्षापासून इकडे गेल्यानिमित्त 200-300 वर्ष जातोच ते काय म्हटलं पुरे चालले त्यांचं गोत्र त्यांचं ह्या पुरं त्यांचं मठा मंदिर त्यांचं देवस्थान ह्या पुरं त्यांनी विसरलेल्या निमित्त वापस त्यांच्या मनदट्ट करत आलं खंच देव खंच गोत्र खंच कुलदेव म्हणून मनदट्ट करता विषय खंडित अगत्य असा म्हणून त्या दृष्टिकोनावर मी असं करणं तिंतो काम केलं. 2010 वगैरे मी एक टाटा सुमो आणि ह्या घेऊन एका फोटोग्राफर घेऊन अंकोलसून पूरं सुमार एक 7-8 दीस राहून पूरं कडचं पूरं फोटो परत केलं झालं रे म्हाका ಕೆಲವು समाधान मिळलं ना ह्या परत मग 2017 वापस जाऊन ह्या पर करून कुलदेव खंच म्हणून एक साधारण एक निगदी झाली जाता साधारण 20 कुलदेव देवस्थान असतं प्रायशः कोणी आमच्या समाजाचे कोणी तितकी पुरं देवस्थान पुरं भोवल नसतं. सो त्या दृष्टी असं करणं मी या आता वर्क करीत असे मी आणि कुडाळी भाषेचे विषय म्हणून सांगलं एम घाटगे म्हणून कुडाली डायलेक्ट म्हणून इथे तो पुना युनिव्हर्सिटीचं प्रिंट केलेलं एक पुस्तक होता त्या म्हाका मिळला आणि कुडाळी भाषा म्हणजे एक 42 भाषे असं कोंकणींत तर 42 भाषेंत ही एक कुडाळी कोंकणी म्हणूनची एक भाषा अशीच आता दुसरं असं RSB बोलूनचे अथवा हे कोण म्हणणार सांगलं मराठी अथवा हे पुरं असं ना खारवी असं पुरं आणि दुसरं पुरं लांग सकन 42 लांग सक म्हणून डॉक्टर चिन्नाने पुढे हेंपर केला असा. सो चिन्ना कुडा माझ्या मी त्यांचे कॉन्ट्रॅक्टर होते आणि चांग हेंपर झाला. सो तसं जाऊन मग कवी संमेलन ते काय का पर मग आपल्याला मी गेले मी आणि हेंपर असा. तुम्ही आता एक परिश्रम घेऊन तुम्ही एक आमच्या देवस्थानाच्या ಬಗ್ಗೆ आमच्या मठाच्या ಬಗ್ಗೆ ಬುಕ್ಕ ಬರೆಯಲಸೋ एक निघंट बरेलेसो निघंट बरेवेचे म्हणजे 1000 कटले पदापुरा सोडून तुम्ही बरेलसो त्यात पुस्तक प्रकट जाऊन तुम्ही आमच्या समाजास कसल तरी एक संदेश देऊक इष्ट करतावे सगळ्यांनी वाचून का धाकट्यांक वाचून का म्हणून सांगून होय. एक काय म्हणून सांगलं आता एक ह्या असता कसला एक खंच एक भाषा मातृभाषा ती मातृभाषा गेली झालं रे आउट म्हणलं ती जनांगच मला म्हणून कसं म्हणलं रे प्रति दिसा असं करणं कितकी का भाषा मरत असत. आता संस्कृत झालं मृतभाषा म्हणून झालं एका काला रे प्रत्येक ना आता शंकराचार्य म्हणून इडी देश सुतोंक झालं रे त्यातनं ही संस्कृत भाषा होती. तर संस्कृत भाषेनिमित्त आदिपूर संस्कृत भाषेनिमित्तच परस्पर त्याने संवाद करत परस्पर ह्या परत आधी दुसरं काही न होता. त्याला क्रमेण काय झालं म्हणत झालं हे मकालेचं एज्युकेशन निमित्त प्रत्येक आमचं गुरुकुल सिस्टम आणि आमचं एक ह्याचं काही आमचं भाषेचा पूर्ण नाश जायतो गेला. नाश आज काय तसं म्हणतात घराघराने आम्ही आमची भाषा बोलले तर आमचं गुत ना कन्नड बोलतात अनेक बोलतात. सो आमची भाषा आम्ही वृद्धी करका अनेक शब्द असं करणं आमचं विसरून जायतच होतं आमचं चुकून जायतच होतं. तर आमची पिढी ते शब्द पुर हवे आणि एक भाषा उरो का म्हणून त्या दृष्टिकोनात असं करणं एक निघंटो तयारी करीत असे मी. करेक्ट मामा त्या निघंटू दल्ला एक तर बेग्गी नेऊ का किती म्हटलं आमची धाकटी पुरा आता कन्नड इंग्लिश बोलूनच आमची भाषा तो एक लाईन आमची भाषा बोलले तर आमकात 4 इंग्लिश वर्ड्स कन्नड वर्ड्स येतात तसे म्हणून तुमच्या निघंटू मस्त इम्पॉर्टंट म्हणून करेक्ट म्हणून दिसता. आता तुम्ही आमच्या शिवपाडी देवळांत 19 वर्ष अध्यक्ष झालो तो आमच्या ट्रस्टीचे अध्यक्ष झालो तो. तुमच्या टायमार तुमचे कोडुगे कसलं देवळास कसलं पुरं काम झालंय तुमचा अनुभव कसला मामा. थंय काय झालं म्हटलं 1996 मी इथे अध्यक्ष जाऊन आमचे 5 जण मात्र होते. ॲक्च्युअली 9 जण 15 जण वगैरे पुरं ह्या परत कमिटीन ते 6 जण मात्र होतो.
त्या संदर्भात काय झालं म्हणलं भारी एक आर्थिक जाऊन ह्या मी सांगतो विषय नाही जाल्यार आर्थिक जाऊन भारी हीन ಸ್ಥಿತಿಗೆ ಇಲ್ಲತ್ತೆ ದೇವಸ್ಥಾನ ಏಕೆ 20,000 ಆಡಳಿತ ಮಂಡळाचे लोन ಕೂಡ काढून ಎರಡನೇ काय झालं म्हणलं आमच्या समाजात 2 विभाग होते कसं म्हणलं विभाग म्हणल्यार अभिप्राय भेद होता सो 96ನೇ इस्वींत जुनांत मी ह्यांगतोच मी ह्यांग खंयचे रिती हेंका आता वट्ट करता जाल्लो 2 विभागांचे वट्ट करका आणि देवस्थान अभिवृद्धी करका ह्या दृष्टिकोनार मी काय केलं म्हणल्यार थंय आमचे प्रदीपनानंद स्वामी 94 इस्वींत ते मठाधीश जाले आणि खंयय भायर गेल्ले ना तो सर सो काय केलं म्हणून सांगल्यार 1-2 कडे मिटींग आपण घेऊन ह्या कसं म्हणल्यार स्वामीक आपण हाडचा म्हणून जाला स्वामीक आपण हाडचा म्हणून जाल्यार कोण प्रत्येकला वट जाले असं म्हणलं स्वामी म्हणजे कोणाक नाका जालें न्ही सो त्या दृश्टीर ते स्वामीक आपण हाडून जातच हाडतना आमकां ताई आमच्या लगे ह्या करून दुडना ते वैटवास करून ಕೂಡ दुडना होतो जाल्यार तेन्ना काय जालें म्हणल्यार आम्ही पादपूजे पूर घराघराने पूर गेलो ह्या पर पादपूजेक कोणेय मन दिलं ना जाल्यार लास्टाक काय जालें म्हणल्यार 80 पादपूजा जाली म्हाका उगडास आसा 80 पादपूजा जाल्या निमित्त आमची आर्थीक परिस्थिती समस्या जाली मागीर आमी तांकां धाडून दिलो भारी चंद रितीन बरो जाला मागीर काय म्हणून सांगलें आमी 92ನೇ इस्वींत एक गर्भगुडी ह्या पर केला गर्भगुडी नवीकरण केल्ली आनी पवळी केल्ली ना सो ती पवळी करता जाल्यार मागीर वापस आमी मिटींग पुरो हें करून 1999 पवळी आमकां काय म्हणून सांगलें एक 5 लाख रुपये मात्र मेळ्ळ्यार पुरो म्हणून ते एक हे होता जाल्यार जन सकना आपला आपूण येवन 10 लाख 10,000 20,000 असं पुरो देवन घेवन आमकां 13 लाख रुपये उठ जाले आमी तेन्ना काय फुडें ह्या पुरो करता पुरो आमी चंद रितीन फुडें फुडें काम परत केलं मागीर 15ನೇ इस्वींत वापस आमी ह्या परत जाला सो उद्योगाच्या दृश्टीर ಕೂಡ ह्यान जातच म्हाका मागीर बेळगांवांत एक आमचो डॉक्टर होतो थंय डॉक्टर थंय केली हॉस्पिटलांत ह्या पॅथॉलॉजी लॅब नाव होता सो पॅथॉलॉजी लॅब एक थंय प्रारंभ काम म्हणून म्हाका आपल्याला 1 वर्स मागीर थंय होते मी आणि 3 जणांक थंय टेक्निशियन ट्रेनिंग परत येवन वापस येयले मी सो दालरे मामा तुम्ही ह्या पर्यंत प्रत्येक इसवी सांगित असो 98-99 सगळे तुमका करेक्ट उगडास असो काय म्हणून सांगता एक प्रत्येक हे काय असं गुरु हिरियरू म्हणून आसा होय गुरु हिरियरू ते गुरु हिरियांक आमी विसरलो जाल्यार आमी ನಡೆದು ಬಂದ दारी म्हणून आसा न्ही ती विसरलो जाल्यार आमी कितके व्हड जावंक करू आमी कितके व्हड जाल्यार रे असं ना आणि आमचं काय म्हणून सांगल्यार आमच्या घरा आता इतके पुरा आता एक आम्ही एक काय तर जागो घेतो ह्या पर दिलं आता बघलं जाल्यार माझं एक 20 लाख रुपये जायतं ओके जागा का जाल्यार आमच्या घर कोणी असं का ना हेका ऑब्जेक्शन केलं ना मी काय करते मी काय डोनेट करते मी काय ह्या पर करते त्या विषयावर आमच्या घरच्यांनी कोणी ऑब्जेक्शन देऊ नका करू नका म्हणता त्यांचं पूर्ण सहकार कसं म्हणल्यार आमकां ताण लागला वेळा आता बरे तन काय तर ताण लागला वेळा उदक हाडून देऊन जाले च्या हाडून देऊन जाले तेणीच केल्यार मात्र नाही घरच्यांनी तसं केल्या निमित्त मी ह्या स्टेजार केलं एक ಎರಡನೇ म्हाका ह्या स्टेजार येवंक जाल्यार अनेक जण असं करून दुसऱ्या रितीर ते गुरु समान ते पुरा कसं म्हणल्यार आता बंबईचं जाऊन दे अनेक जाऊन दे पूर गुरु समानच ते कसं म्हणल्यार तिने तर फीड केल्ले निमित्तच मी ह्या स्थिती केल्याशे करेक्ट तुमका ನಡೆದು ಬಂದ ಹಾದಿ ಕದ್ನಾಯಿ ಇಸ್ರೋನೇ ಕಮಮನ್ तुम्ही सांगूनचे आता मामा तुम्ही मठाच्या ಬಗ್ಗೆ पर मस्त बरेत असोने तुम्ही किती कदनदर्शून त्या संपर्कार असो किती पार्टी तुम्ही मठास पुरा धावून येता 1988 मठाक फर्स्ट मी गेल्लो थंय जातना ह्या नावता थंय भारी एक म्हणल्यार मठ चांग स्थितीर ना होता आणि त्याच्यानंतर रमानंद स्वामी होते तेन्ना 1988 नंतर प्रति वर्सा जाय होते ಕೆಲವು फुटी मठाचो मी एक मेंबर जाल्ले निमित्त
वर्साक 5 फावटी 7-8 फावटी परत जाऊन ಕೂಡ एक ह्या होता. सो मठाचा आणि आमचा कुलदेवता प्रति वर्ष आम्ही परिसर म्हटलेलं बरे 1-2 वर्ष आधी सर प्रति वर्ष जाय होते. मठात संपर्क होता आणि चांगला कॉन्टॅक्ट होता तुझा. मामा आणि नेक्स्ट तुम्ही मुंबईचे गौड समुदाय गौड सारस्वत समुदायाचं स्कॉलरशिप आणि कसले हाडून देतात म्हणून सांगून मी ऐकलो असा त्या कसले मामा आमच्या कम्युनिटीचे सो आता ह्या गौड ब्राह्मण सभा म्हणून आमच्या आद्य गौड ब्राह्मण सभा 125 ವರ್ಷ आता आचरण करीत असा. तेंतु त्याच्या नंतर काय म्हणा सभा जातोच मग त्यांनी ಕೆಲವು आता बॉम्बेत टोपीवाला देसाई म्हणून होते पुरा त्यांनी पर काय म्हणलं एक संघ स्थापन केला. संघ म्हणला ह्या सभा नाही करता एक दरबाळंक काहीतरी ह्या पर एक सहाय जाऊन का म्हणजे त्या दृष्टीने त्या कालार त्यांनी इंग्लंडाकडे परत धाडलं असं लंडनक एज्युकेशन परत धाडलं असं असंच आमच्या माका साधारण म्हणटा का हांगा अनेक जणांनी परत घेतलेलं असं दुड्डू घेतलं असं इकडेच मगरनाड आसूंक पुरो आता बारकरवाडा इकडे परत घेऊन असं पुरो जाल्यार म्हाका 92 इसवी नंतर साधारण म्हणटा का म्हाका ह्याचा ते गौड ब्राह्मण सभाचा कॉन्टॅक्ट झाला. त्यांचं पुस्तक येई होता त्रैमासिक येई होता परत त्याच्यानंतर मी कोण विद्यार्थी असत दुर्बाळे त्यांका ॲप्लिकेशन भरून घेऊन त्यांना ह्या प्रकरण रेकमेंड केले होते. इवन आजी ಕೂಡ अनेक जण येत असत. एक ಎರಡನೇ ಕಾಸ್ अशक्त झाले आता 75 ವರ್ಷ झाले कोणतरी बालमंच असतात त्यांना धाकटी असतात ना अथवा कोणी अनाथ जाऊन असतात त्यांना एक वैद्यकीय सौलभ्य कडे देतात. वैद्यकीय सौलभ्य नाही करता त्यांना 1,500 रुपये पेन्शन ಕೂಡ विसरके मी सुमार त्यांना घ्या पर केलेच सो आता करीत असे सो येत असं. आता तुम्ही सांगलं बरी तुमच्या सगळ्या कामांक तुमच्या फॅमिलीचे तुमच्या बायल होऊन दे तुमची धाकटी होऊन दे तुमका कंप्लीट सहकार दिले असं तुम्ही सांगितलं. तुम्ही या मठाच्या ಬಗ್ಗೆ शिकोंका मठाच्या ಬಗ್ಗೆ एक रिसर्च करोंका बुक बरेंका पण प्रेरणे कोण तुमका प्रेरणे म्हणून सांगल्यार मुख्यतच गुंफा आजगावकर म्हणून गुरु त्यांच्यात होय त्याच त्या प्रत्येक मी माझ्या पुस्तकात ಕೂಡ त्यांचा फोटो घातलं मी कसं तिने त्यांका त्या मनशाक मी तर काही 1 घंटा मात्र 1992 ಅಂತ बघायला झाला रे आमका त्यांना फोन घेणं वगैरे कसं नाही होता करस्पॉन्डन्स मात्र कसं होता. त्या संदर्भात असं करणार तिने माझ्यावर कितके एक विश्वास म्हणून सांगला ह्यो पुढे एक पुढे व्हरता म्हणूनच एक म्हणलं ना आमचं हिस्ट्री पुढे व्हरता म्हणून माझ्यावर विश्वासानिमित्त त्यांनी कितके म्हणलं कोकणाख्यान साधारण 600 चिल्ड्रे बरेला कोकणाख्यान अनेक पुस्तकं पूर म्हाका धाडून दिली त्याने हय धाडून दिली. झालं काय झालं म्हणलं ना आणि तो त्याने ह्याच आम्ही जॉईंटर बसून ह्या प्रक्रिया म्हणून सांगलं 91 येताना त्याका ब्रेन ॲप्सेस जाऊन गेला तो त्या मग त्याने एक 300 पेजचं पुस्तक पर बरं रफ होत होता. मग त्याच्या बायलांना विनय अजगावकर म्हणून 2003 ಅಂತ त्याने त्या वापस प्रिंट केला. त्यांचं ಕೆಲವು दोष संपर्क झालं म्हणलं मी संशोधन केल्यानिमित्त म्हाका त्यांचं काय ಕೆಲವು दोष असा म्हणून कळलं होतं त्या ह्या जाल्यार तर प्रिंट केल्यानिमित्त अनेक जणांना कसं ना आमच्या समाजाच्या ह्या समाजाच्या ಬಗ್ಗೆ तिळवळकी केली सा मस्त मराठीत असं पुस्तक आहे तर त्याने चांगलं काम केलं असं म्हणून अप्रिशिएट करका. ಕೆಲವು कसं म्हणलं खंचही ಕೆಲವು 100% सम असणं 100% सम असतात ना 100% ಅಂದ್ರೆ 1-2 काहीतरी एक मिस्टेक असताच. करेक्ट. तसं आता तुम्ही एक बुक बरेलं सोन्या कुडाल देश साध्य गौड ब्राह्मण जनांगीय परिचय म्हणून सांगून तुम्ही एक आमचे समाजाच्या ಬಗ್ಗೆ आमच्या जातीच्या ಬಗ್ಗೆ भाषेच्या ಬಗ್ಗೆ एक बुक बरलं सोन्या आमच्या समाजाच्याने त्या कसं ऍक्सेप्ट केले मामा ऐकल्याने तुम्ही बरेलं पुरा नाही ह्या एक पुस्तक बरंच होड विषयने अनेक नंतर श्रमांक वापस काही ह्या मिळला ना 1 नंबर 1 ह्या माझा अनुभव कसं म्हणलं 97 ಅಂತ पुस्तक झालं 500 पुस्तक झाली ती भारी ಬಂಗಾರ झाले वापस ದುಡ್ಡು गेला ना त्या काळात 18,000 हँग केलं. त्याच्यानंतर कोणा पुस्तकात तसंच माझ्या स्वतः ದುಡ್ಡನ್ನು ಖರ್ಚಲ್ಲಿ ಹೊರತು आता पैर अर्थानं आदिगौड ब्राह्मण 80,000 रुपये खर्च झाले मग ಇಲ್ಲಿ 55,000 मात्र 25,000 माझ्या हातातून गेली मात्र ने पुस्तकं तशीच उरलीच होते. 1 नंबर 1 ಎರಡನೇ काय म्हणून सांगलं
माझ्या बरेच छत्रे आता 2-3 वर्ष झाले तर गेला श्रमान असं दे फ्री म्हणाले क्या जर आम्ही दुड्डू घालून ह्या बरं करतो असं नाही का त्याच्यात का होड दुसरं नाही चल म्हणतो दुड्डू घालून ना तेव्हा आपण आमचा समाज का इतिहास नका झाला सांग इतिहास म्हणलं काय ह्या भारी बेजार आहे मी सांगतो काय म्हणून सांगलं इतिहास म्हणायचं असं नाही प्रत्येक मनुष्याक इतिहास गोतावा आणि कोण खैसून येईल काय आमचं कुलदेव काय आमचं गोत्र काय आमचं ॲटलिस्ट तितके पुरे कळकच आमका चल म्हटलं तर तितके कळण्यातलं आम्ही काय एक आम्ही पशु समान जातो कसं म्हटलं आमच्या बघे आमकां खंडित तिळवळ की आमकाच ती आमकां केन्ना तिळवळ की येणा थंयसर आम्ही सुधारणा आमकां साध्य जाणा न्ही आता तुमचे नेक्स्ट प्लॅन कसं मामा केंचे तरी रिसर्च करो का बुक प्रकटणे करो का तसं म्हणलं देवानं हे काय म्हणलं आयुष्य तुमका ते काय म्हणत ना आयुष्य आणि आरोग्य आयुष्य आरोग्य दिलं त्याला रे मस्त आमचं बरी ह्या मात्र कसं आमचं आद्यगौड ब्राह्मण म्हणलं रे आमचं रामदासी पद्धती असा रामदासी मठच होत्या ह्या बरी आमचं कुडाळेश्वर सोनवाडी चिंदर गोडवान मठ मात्र नाही आणि दापोली मठ मात्र नाही ह्या कसं म्हटलं रामदास पद्धती असा रामदासी पद्धती रवींद्र रामदास डॉक्टर रवींद्र रामदास म्हणून घालतात वारकरी संप्रदाय असा आमच्या ते आणि अनेक जण संत साधू पुरा असा त्यांचं पूर बरोबर गेलं जाल्यार भाटे इट इज युनिव्हर्सिटी थोडी त्या युनिव्हर्सिटी भितर त्यांनी गेलो जाल्यार मात्र म्हटलं आता रामदास प्रभू म्हणून बेंगलोरचो तो आमच्या माझा एक नंबर घेऊन आमच्या घरी येऊन जेवून ह्या पर करून मस्त डिस्कशन तो प्रोफेसर 70-80 वर्षाचा प्रायाचा आणि गणेश केनी म्हणून कुडा तो कुडा माझ्या कॉन्टॅक्ट घेऊन ते पर मस्त डिस्कशन करून घेऊन ते पुर म्हणल्यार माझं काही एक योजना असा ते संमती असं त्यांचे संमती मात्र नाही ते त्या बघे भारी आसक्ती रे आजी कुडा कॉन्ट्रॅक्टर असत तसा त्या निमित्त ह्या पुऱ्या सगळं थंय ह्यांक जाल्यार त्या फुडें म्हटल्यार आयुष्य इलाज मेळ्ळा जाल्यार मस्त बरोवंचो आसा आमच्या समाजाचे बघे कितके खास मामा तुमचे उद्देश छांग असल्यार खंडित तुमकां ते तुम्ही शतायुषी होऊन असता मामा तुम्ही तुमचे कसले कनस असाय ते सगळे तुम्ही बरोबर आमच्या नेक्स्ट पिढीगे एक इन्फॉर्मेशन हांवें म्हूण जाल्यार ते ज्ञान हांवें म्हूण जाल्यार तुमच्या सर्कलींनी बरयल्यार गावता नाहीतर आमकां कसलेय ते कळत ना आता तुमकां मस्त प्रशस्ती पुरा गावले आसत न्ही मामा तुमकां आता कर्नाटक राज्योत्सव प्रशस्ती गावला तुमकां आता अनुभव कसो जाला तुमकां कशें जालें तुमकां एक प्रशस्ती म्हणून अनाउन्स करताना फस्ट प्रशस्ती म्हणून सांगल्यार हे कोण आमचो एक हिस्टोरियन भारी व्हड हे होतो म्हणल्यार ताका प्रशस्ती त्या मेळ्ळो एक रिसर्च मायंडाचो बंबार्डेकर वासुदेव बंबार्डेकर राव बहादूर वासुदेव बंबार्डेकर तर 1999 नंतर म्हाका आपयला तें बॉम्बेन तापोवन घेवन तर 125ನೇ शताब्दीचा एक म्हाका थंय फस्ट तेणी सन्मान केलो त्याच्या नंतर थंय बेंगलोर मंगळूर हांगा पर सन्मान पर जायत होता 2007 आमचे हेणे जिल्हा संमेलन हेणे पर सन्मान केला नाना आमचं संमेलन म्हणजे कोंकणी 1914 अंत डॉक्टर चिन्ना त्यांनी ह्या पर कोंकणी संमेलनाचा म्हाका सन्मान केला आसा मगर 2020 अंत हेंतू कसला राज्य कोंकणी रुपयाळो 25 वर्ष जाली मागीर त्या केलं मग राज्योत्सव प्रशस्ती हे मुख्य राज्योत्सव प्रशस्ती म्हणजेच आणि कर्नाटक गव्हर्नमेंटचे एक ह्या कोंकणी साहित्य अकादमीचे ती प्रशस्ती होड आणि आमच्यानी केलं असा आमच्यानी केल्या निमित्त आणि कोण कोण मस्त पर करतात आमच्यानी केल्या निमित्त म्हाका तो एक अभिमानाचो संगत आम्ही गुर्तिसलो सगळ्यांनी काय म्हणतो एक तुमचे केला प्रशस्ती पुरा आम्ही फोटो हाडले असत मामा आम्ही एक ते फोटोज बघून ते केंच्या प्रशस्ती म्हण एक तुम्ही सांगे मामा तर फोटोज दाखयतात ह्या केदना गावले मामा तुमका ह्या हांगा गोवांत गोवांत काय माझा कम्युनिटी गाईड पुस्तक रिलीज करतना तिने म्हाका प्रेजेंट केला प्रेजेंट केला ह्या कुडाळेश्वर 1997 फस्ट माझा पुस्तक ह्या
ह्या दाबोली मठाच्या प्रद्युम्न स्वामीने कशकोडींत उद्घाटन केला ह्या पुस्तक. ह्या 2018 ಹಂಗೆ ಮಂಗಳೂರಂತ ಧಾಕ್ಲೆ ಸ್ವಾಮಿನಿ आमचे दत्तानंद सरस्वतीने त्या उद्घाटन केलं आद्यगौड ब्राह्मण बुक पुस्तक ह्या पुस्तक ह्या होय ह्यांचं पुस्तक होय होय. ದೇವಸ್ಥಾನಗಳು ಮಂದಿರಗಳು ದೇವಸ್ಥಾನ होय आद्यगौड ब्राह्मण ಕೂಡ समाज देवस्थानಗಳು मंदिरಗಳು ह्या म्हटलं आता ह्या पर मी टाईप करीत असे ह्या पर जायचं प्रकटणे झालं नसा ह्या शिवप्रेरणा म्हणून 1999 ಅಂತ ह्या स्मरणिके ह्या ಕೊಂಕಣಿ ಭಾಷೆ ಒಂದು ಜಿಜ್ಞಾಸೆ 1997 ह्या बरोवंकदल्ले मी हांगासून खंय म्हणल्यार कोंकणी पीठ गोवाच्या कोंकणी पिठासून केलं पुस्तक पुरं हाडून घेऊन थंयसून मागीर ह्या पुरे जाला मग ते कोंकणी पीठ असून पुढे पुस्तक हाडेल अशें मी कोंकणीचे तशें कोंकणी भाषे ಒಂದು ಜಿಜ್ಞಾಸೆ तो उदेवणींतला ह्या म्हणल्यार आमी बालसंस्कार केंद्र सेवा गंगोत्रीसून फस्ट आमी एक ह्या पर केलो कसलो म्हणल्यार हिंदू कसलो म्हणल्यार एक ललिता सहस्रनाम प्रति देवस्थान सोमवार म्हटल्यार महिलांचं वट्ट करून घेवन आमी ह्या करता म्हणून त्या उद्देशार आमी प्रारंभ केला. कुडाळ समाजात ಒಂದು विशिष्ट जनांग कोंकणी समाज म्हणता एक विशिष्ट जनांग म्हणून एक ಹೊಸದಿಗಂತರ लेखन दत्तप्रेरणा म्हणून ह्या 2003 हंगा खंय म्हणल्यार अंकोल अंत आमच्या होसोडंत एक संस्करणे थंय एक देवस्थान एक मंदिर बांदता तेणे त्या मंदिरात ह्या दत्तप्रेरणा म्हणून गुरुप्रेरणा म्हणून एक ह्या ही मध्ये पद्य एक कसं म्हणल्यार कोंकणी कवी संमेलन जालां हांगा मंगळूरांत त्या कवी संमेलनांक म्हाका आपयला सो त्या डॉक्टर चिन्नांगणी पुरा त्या संदर्भात कवी संमेलन ह्या ही कोण म्हणल्यार आमचो MA कामत व्हड ह्यो म्हणल्यार व्हड पत्रकर्ता तो मेला तो आता आनी मणिपालांत 2015 ಅಂತ म्हाका सन्मान केला पुरा हांगा राज्य कोंकणी साहित्य अकादमीच्यानी मागीर हांगा सकल ह्या हांगा खंय म्हणल्यार पयला न्ही सकल हांगा गोवांत ह्या बिडगडे जाता जाला बुक बिडगडे हय ह्या हांगा उडपी हय हय नाही उडपी नाही ಕಾರ್ಕಳ रुपयाळो 25 ವರ್ಷದಲ್ಲ ह्यांता कर्नाटक कोंकणी साहित्य अकादमी हय ह्या मागीर ह्या शोभा करंदलाचे 2005 ಅಂತ काहीतर आमच्या हेका नचिकेताचे कार्यक्रम केला वडा हमदरला ही पोर म्हणल्यार नचिकेता धाकटी पोरा ह्या पोर वेश घालून घेवन आणि ह्या शोभा करंदलाचे आमच्या घरा येयल्ल्या वेळा फोटो आणि देवस्थानांत शोभा करंदलाचे तीर्थप्रसाद घेतना आणि ता आमचो ओल्ड आमी एक बिल्डिंग आमचो अत्यंत व्हडला माळयेचो बिल्डिंग पुरो आसा तर ओल्ड व्हेरी ओल्ड बिल्डिंग ह्या तेंतू स्कूल स्टार्ट केला आमी आसा ह्या धाकट्यांचो पुरा नानांचो पुरा कार्यक्रमांचो हें पुरा आणि ह्या कसं म्हणल्यार TAPचे बायलेचं एक ह्या केलं त्यांनी एक म्हणल्यार यक्षगानाच्यानी म्हाका एक सन्मान केला. ह्या कोंकणी साहित्य संस्कृती ह्या कोंकणी रत्न सन्मान राज्य कोंकणी पयर ह्या 2020 ह्या जाला 20 राज्य कोंकणी साहित्य अकादमी प्रमाणपत्र तांचं ह्या 2015 ಅಂತ डॉक्टर चिन्ना यांनी पुरो सन्मान केला. ह्या हांगा खंय म्हणटा भाशा ह्या कारकळंत
कारकाळांचा सन्मान केला वेळा त्याचा फोटो म्हणल्यार ह्या तो पेपर येयल्ला विषय ह्या पळय घातला होता कोंकणी साहित्य संमेलन ताई त्या 2015 काहीतरी आमगेल कोंकणी म्हणून ह्या पर केला सगळे बिटे घरघर कोंकणी कार्यक्रम आमच्या घरा घरघर कोंकणी कार्यक्रम म्हणून पुरा एक 100 गटले डॉक्टर चिन्नान पुरा घरघर कोंकणी कार्यक्रम म्हणून पुरा हें पर केल्लो आसा तो आमच्या घरा कुडा एक हें केल्लो आसा घरघर कोंकणी तुमचे साधन बघितल्यार आणखी बोलूंक ऐकूंक मस्त आसा मम्मा जाल्यार आतां आमचे समयदा अभाव आसा आमचे समाजाच्याच आमचे धाकट्यांच आसूं दे आमच्या समाजाच्याच तुम्ही एक कसलो संदेश दव्या म्हण इश्ट करता एक काय म्हणतो घरघरांनी आता पुरा काय जाता आमची भाषा सोडतच होता कन्नड सुरू केलं असा केलोकडे तुळू आसाम परत काय ऐकत ना सो जाल्ली म्हणटा आमची भाषा आसा न्ही मातृभाषा आता आम्ही हांगा जातो खंय अमेरिका जातो म्हणून क्या तेन्ना कन्नड बोलले ओ इवर नಮ್ಮವರು तो दुसऱ्या ಭಾಷೆವಲ್ಲ ಇವನು ನಮ್ಮವನಲ್ಲ ಇವನು ನಮ್ಮವನಲ್ಲ ಎಂತೂ असं नाही बसवಣ್ಣचा ಎಂತೂ ಇವನು ನಮ್ಮವನು म्हणून संकदಲ್ಲರೆ त्यातनं काय म्हणलं भाषा व्हेरी इम्पॉर्टंट भाषा सर मग इवन नಮ್ಮವನು म्हणून जाता नंतर कोण काय का म्हणून गण ह्या परत जात नाही सो लगी अंकातले एक भाषा खंयची भाषा जाल्यार आम्ही आमच्या भाषेन बोलल्यार कोल्या लगी येता खंयची कोंकणी येता सपोज आता कोंकणी डेल्लीक जाऊन कोंकणी कोणतरी बोललो जाल्यार आम्ही लगी जातो आता दुसरं खंय इंग्लिशान बोलल्यार आम्ही दूर जातो तसा सेम थिंग ಎರಡನೇ काय म्हणून सांगला आमचा इतिहास आमचा मूड काय आमचा आम्ही खंयसून येलो काय झालो काय खंडित आमचं जनांग खवाय आणि काय म्हणून सांगलं त्यातनं मात्र एक ताण जनांग काय म्हणतात आमचे समाजाच्या हेणी गुरु हिरियांनी मुख्य जाऊन ते धाकट्यांक शिकोवंक आता काय जायचं म्हणलं शिक्षण म्हणून सांगल्यार बरी एक संपादन करता मात्र म्हणून जायचा तर सोडून घेऊ ना आमची संस्कृती काय आसा आम्ही काय ह्या करत असो त्या दृष्टिकोन त्यांनी ह्या प्रकार का म्हणता मस्त खुशी झाली मामा तुमच्या वांगडा बोलून हा तुमचे एक पद्य आसा ना तुम्ही एक ಒಂದು पॅराग्राफ सांगताय तर एक आमका खुशी जाता ऐकूंक एक पॅराग्राफ पुरो ह्या हांगा म्हण ओडपान तेक मात्र संमेलन जालां होय हय त्या संदर्भात मात्र कोंकणी सम्मिलन आज सुंदर पौर्णिमा महामात कोंकणीचे हे मंगल महाद्वार प्रवेश करा स्वयंसेवक बंधू नव्या दिव्य मंदिरांत देव पेटवून उजड करूया मंदिराच्या गाभाऱ्यांत मात्र कोंकणी सम्मेलन आज सुंदर पौर्णिमा हा तुम्ही छान करून पद सांगता मामा आयसो चांग आसा तुमचे रागही चांग आसा मस्त खुशी झालं तुमच्या वांगडा बोलून तुमचे पद ऐकून तुमचे एक संदेश समाजास निजवून बदलला संदेश तुम्ही सांगितलं सो तुमका मस्त धन्यवाद तुम्ही मणिपालसून हांगासर येऊन आमच्या वांगडा एक टाइम स्पेंड केलो सो तुमका मस्त धन्यवाद तसेच या कार्यक्रम वीक्षण केले सगळे वीक्षकांसो आमचे धन्यवाद आणि या कार्यक्रम आयोजन केले प्रत्यक्ष होऊन परोक्ष होऊन आयोजन केले सगळ्यांकही आमचे धन्यवाद आणि एकदम धन्यवाद मी कोडा नमस्ते विश्व कोंकणी आणि ह्या कार्यक्रम आयोजन केल्ल्यांक मी असं कना हृदयपूर्वक जाल्यार धन्यवाद देते आणि तुमकां कुडा कसं म्हणल्यार आज सर एक लायक करून एक प्रश्न विचारून घेऊन ह्या पर करून एक संवाद सुंदर रीतीर जाला सो तुमकां कुडा मी धन्यवाद देत थँक्स तुमचे आशीर्वाद सगळ्यांक आसका